stiamo calando un attimo. Deve lui. मी श्री जितेंद्र विश्वास कदम राहणार आहे. आम्ही झेंडूचा मी शेतकरी आहे. यंदा आयन दिवाळीच्या सणात पाऊस झाल्यामुळे झेंडूचे बऱ्याच प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जिथं एक टन झेंडू निघायला पाहिजे होता तिथं 250 ते 300 किलो झेंडू हा पिकातून शेतातून निघालेला आहे. दसऱ्याच्या सणाच्या वेळेस झेंडूची जी आवक होती जो दर होता त्यापेक्षा आत्ता दर झेंडूची आवक कमी असल्यामुळे भरपूर प्रमाणात वाढलेला आहे. नागरिकांनी जरा सहकार्य करून झेंडूच्या फुलाला जास्तीत जास्त दर द्यावा. झेंडूचा दर आत्ता 50 ते 100-150 असा आहे. पण झेंडूचा पावसामुळं नुकसान झाल्यामुळं दराची दर झेंडूचा वाढू शकतो. 100 ते 150 रुपये हा दर होऊ शकतो. नमस्कार, मी स्वप्नील कदम राहणार आरळे. मी एक सामान्य शेतकऱ्या कुटुंबातला एक व्यक्ती आहे. आता या तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी पावसामुळे भरपूर पिकांचे नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये विविध प्रकारची पिकं आहेत. त्यामध्ये आपला प्रामुख्यानं आता सणाला उपलब्ध असणारा झेंडू. हा झेंडू पिकाचा इतकं नुकसान झालेलं आहे की अतिवृष्टीमुळे त्याची तुटवडा बसलेला आहे. परंतु आज 50 ते 60 रुपये किलो भाव चाललेला आहे. परंतु बाजारामध्ये झेंडू पिकाची आवक कमी असल्यामुळे हा बाजार भाव खूप वाढणार आहे. तरी सरकारने याकडे लक्ष द्यावे व तसेच सामान्य नागरिकांना मी आवाहन करतो की या झेंडूचा अति तुटवडा असल्यामुळे दर हे गगनाला 150 ते 200 रुपयावर जाणार आहे. तरी नागरिकांनी याचे सहकार्य करावे आणि सामान्य शेतकऱ्याला हातभार लावावा असे मी विनंती करतो.